तर कधी-कधी बघा आपल्याला ना भाजी, चपाती करायचा कंटाळा येतो. सकाळच्या नाश्त्याला पण काय बनवावं हा सुद्धा एक रोजचा प्रश्न असतो. तर आज इकडे बघू शकता मी मस्त फक्त 1 वाटी ना बेसन पीठ वापरून ना इतकी छान खमंग टेस्टी अशी बेसनची पोळी बनवलेली आहे. याला बेसनाचा चिला किंवा बेसनाचे धिरडेसुद्धा बोलले जातात. घरोघरी बनली जाते ही बेसनाची पोळी. खूप छान लागते, बनवायला तितकी भारी आहे ना आणि खायलासुद्धा खूप मस्त लागते. अगदी सोप्या पद्धतीने तुम्ही ही बेसन पोळी बनवू शकता. ज्यावेळेस तुम्हाला भाजी चपाती बनवायचा आणि खायचा कंटाळा आला असेल ना, तर अशा वेळेस ना ही बेसनाची पोळी खूप मस्त ऑप्शन आहे. भूक पण मिटते आणि काही जास्त कुटाणासुद्धा नाही. तिकडे बघू शकता बघा किती सुंदर मस्त अशी ही बेसन पोळी बनवलेली आहे. तर मला भाजी वगैरे खायचा कंटाळा आला तर चपातीसोबत मी अशी बेसन पोळी बनवून खाते, खूप मस्त लागते. तर चला बघून घेऊया आपण याला लागणारे साहित्य, बनवायची कृती. तर इकडे मी ना 1 मोठी वाटी बेसन पीठ घेतले. अशा वाट्या सगळीकडेच असतात बघा आपल्याकडे. तर ही 1 वाटी ना मोठी बेसन पीठ घेतले. ह्या चमच्याने ना मी अंदाजे 4.5 चमचे मी ह्या वाटीमध्ये टाकले. हा मोठा चमचा असतो बघा, त्या चमच्याने ना 4.5 चमचे बेसन पीठ इकडे मी वापरले. म्हणजे पूर्णपणे 1 वाटी बेसन पीठ हे तयार झाले. चमच्याचा सुद्धा अंदाज सांगितले. त्यानंतर इकडे मी ना 2 मोठे कांदे ना अगदी बारीक चॉपिंग करून घेतले, बारीक चिरून घेतले. तुम्ही हवं त्याच्यामध्ये शिमला मिरची, टमाटर, मिरची टाकू शकता. त्यानंतर मी इकडे बारीक चिरलेली कोथिंबीर टाकली. आता आपण हे जे 1 वाटी बेसन पीठ घेतले ना ते सगळं याच्यामध्ये टाकून घेऊया. वाटी जरा ओली होती त्यामुळं बेसन पीठ थोडं चिटकलं आहे. तर मी सगळं बेसन पीठ याच्यात टाकून घेतलं. तर सुरुवातीला आपण याच्यामध्ये आता ही कोथिंबीर परत एकदा ॲड केली थोडी. त्यानंतर आता इथं मी जिरे टाकते, अर्धा 1 चमचा. खूप छान चव येते जिऱ्याने. त्यानंतर आता मी याच्यामध्ये ना काही मसाले टाकूया. तर इकडे मी हिरवी मिरची नाही वापरली त्यामुळे मी इकडे 2-1.5 चमचा लाल तिखट टाकले. तुम्ही कमी जास्त करू शकता लाल तिखट. त्यानंतर थोडीशी हळद, म्हणजेच अर्धा चमचा हळद टाकलेली आहे. त्यानंतर अर्धा चमचा धना पावडर, अर्धा चमचा गरम मसाला पावडर. हे आपले जे रोजच्या वापरण्यातले मसाले असतात ना ते आपले आवडीनुसार टाका तुम्ही. याचा काही अंदाज मी सांगू शकत नाही, तुम्हाला जसंही आवडेल चवीनुसार ते मसाले टाकायचे. आणि शेवटला असं मीठ टाकायचं. बस हे सगळे बेसिक मसाले टाकून एकजीव करून घ्यायचे. जिरे वगैरे सुद्धा टाकलेत आपण याच्यामध्ये. तुम्ही याच्यामध्ये ना थोड्या भाज्यासुद्धा टाकू शकता, बहुतेक ठिकाणी टाकतात, पण मी अशी सिंपलच बनवते बेसनाची पोळी. आता आपण ना काय करायचं, हे मिक्स करून झालं की याच्यात थोडं थोडं पाणी टाकून याचा एक बॅटर बनवायचा. हे पाहू शकता. आता मी डोशासारखे हे बनवत नाही बेसनाची पोळी, म्हणजे आपली नॉर्मल बेसनाची पोळी बनवते साधी. जर डोशासारखा तुम्हाला टेक्स्चर पाहिजे असेल ना त्याच्यामध्ये थोडासा इनो सोडा टाकू शकता आणि बॅटर पातळ बनवा, रनी बॅटर बनवायचा. इकडे मी बघा हा थिकनेस ठेवला, याच्यामध्ये थोडासा दाटसरपणा ठेवलाय, अगदी पातळ नाही केला. त्यामुळं हा तितकासा डोशासारखं बनत नाही बेसनाची पोळी. पण तुम्हाला जसं पाहिजे असेल तर मग याच्यामध्ये पाणी ॲड करायचं, थोडं चिमूटभर खायचा सोडा किंवा इनो टाकून त्याला छान जाळी येते. मग आता मी ही साधी सिंपल आपली बेसनाची पोळी करून दाखवते तुम्हाला. 1-5 मिनटं ठेवून द्यायचं असं मिक्स करून आणि मग 5 मिनटानंतर हे आपलं पीठ तयार होतं. डोसा पॅन असेल ना त्याला तेल लावून घ्यायचं. परत एकदा सांगते, जर तुम्हाला डोशासारखा याचा टेक्स्चर पाहिजे असेल तर बॅटर जो बनवला आणि त्याच्यामध्ये पाणी टाकायचं. हा जो तुम्हाला घट्ट बॅटर दिसतो ना तो रनी बनवायचा बस. आता मी हे 1-1.5 चमचा बॅटर पॅनवर ओतून घेतलेलं आहे. आता लहान मोठे इकडे तुम्हाला जितकं पण ह्याची साईज आवडेल तितकी वाढू शकता. असा हलका हात वापरायचा, अजिबात घाई करायची नाही, नाहीतर मग तुटलं पण जाऊ शकतं, खालून चिटकलं जाऊ शकतं. हलक्या हाताने ह्याची तुम्ही लहान मोठी साईज करू शकता. आणि मीडियम गॅस ठेवायचा, कडीकडीने तेल सोडायचं आणि वरचा जो ओला बॅटर दिसतोय ना तुम्हाला हा सुकला पाहिजे. जोपर्यंत सुकत नाही ना तोपर्यंत बेसन पोळी पलटी करू नका, अजिबात तुटू शकते. त्यामुळं ना वरचा बॅटर हा चांगला सुकू द्या. बघा सुकला गेलाय थोडासा. हे असं कडीकडीने अगोदर चेक करायचं बस. कारण काय होतं ना आपलं नुकसान नको व्हायला, आपण एवढी तयारी करतो त्यामुळं जरा थोडा वेळ घ्यायचा पण व्यवस्थित. हे बघा अजिबात कुठं तुटली नाही, चिटकली नाही, एकदम परफेक्ट. बघा बेसनाची पोळी किती छान तयार झाली आहे का नाही, एकदम मस्त वाटते. छोटे छोटे जाळीसुद्धा आलेले आहे, तुम्हाला दिसून येत नसेल पण छान याला जाळी पण पडलेली आहे. ह्याला डोशासारखं असं पॅनभर पण बनवू शकता, फक्त पातळ बॅटर बनवायचा आणि थोडासा
खायचा सोडा किंवा इनो टाकू शकता. आता याला असं पलटी करून घ्यायचं. हे असं 1-2 वेळा असं याला पलटी केलं की चांगलं याला भाजून काढायचं. जोपर्यंत पूर्ण बेसन पोळी कडक होत नाही तोपर्यंत स्लो गॅसवर याला शेकून घ्या. म्हणजे बेसन पीठ ना चांगलं आतून जे कच्चं असतं ना ते शिजलं पाहिजे, भाजलं पाहिजे. नाही तर बेसन पिठाची पोळी ना घाई केली ना तर मग ती कच्ची कच्ची वाटू शकते. सगळं बेसन पीठ खाता वेळेस जाणू शकतं. तर आता ही चांगली खरपूस भाजून घेतली आणि बघा किती मस्त झाली का नाही, एकदम छान. अलगद याला काढून घ्यायचं, टिश्यू पेपरवर असं ठेवायचं. आणि दुसरा बॅटर प्रत्येक वेळेस असं जरा मिक्स करून घ्यायचं, कारण की त्या तळायला लागतं ना बॅटर त्यामुळं. आणि लहान मोठं जसंही तुम्हाला आवडेल तसे याच्या पोळ्या बनवा. खूप छान लागते बेसन पोळी ना. मला भाजी जर नसेल ना तर खरं सांगते भाकरी चपातीसोबत खूप छान ऑप्शन आहे, 1 नंबर लागते. तुम्ही करा ज्यावेळेस तुम्हाला भाजी करायचा किंवा नसेल भाजीला अशा वेळेस तुम्ही करू शकता. आता ही पोळीसुद्धा मी पहिल्या पोळीसारखी अशी शेकून घेते दोन्ही बाजूनी. सुंदर असा बघा रंग आलेला आहे आणि छोटी छोटी याला जाळीसुद्धा सुटलेली आहे. तर असे दोन्ही बाजूनी भाजून घ्यायचं खरपूस स्लो गॅसवर. स्लो म्हणजे एकदम पण स्लो नाही ठेवायचा, थोडा मिडियम ठेवायचा, नाही तर काय होतं वेळ लागू शकतो. तर मी जरा गॅस फास्ट करते, जरा स्लो आहे आणि फास्ट गॅस करून बघा चांगलं चारी बाजूनी याला शेकून घेते. हे अशी सुंदर डाग पडेपर्यंत भाजून घ्यायचं. आता ही काढून घेते आणि अजून एक बनवते. मग आपण प्लेटमध्ये गरमागरम याला सर्व करूया. बस एकदम छान कडक झालेली आहे बेसन पोळी. अजून एक बनवते आणि इकडे बघू शकता या सुरुवातीच्या मी 3 बेसन पोळी तयार केलेल्या आहेत. अजून 1-2 होतील त्या बॅटरमध्ये, पण मी तुम्हाला हे दाखवते झालेल्या. तर बघू शकता किती सुंदर अशी ही आपली बेसन पोळी तयार झाली खाण्यासाठी. सोबत असा मस्त तिखट केचप घेतलेला आहे. तुम्ही थंडगार दही घेऊ शकता. आणि इकडे बघू शकता किती मस्त झाली का नाही आपली ही बेसन पोळी, खमंग टेस्टी. गावाकडनं असं भाकरीसोबत ना हे बेसन पोळ्या खूप आवडीने खातात. काही भाजी नसली की हे हमखास बनलं जातं आणि आणि छान लागते खायला. कुठे कुठे तर पावासोबतसुद्धा असं फोल्ड करून खातात, याला इतकी भारी लागते. तर डब्यालासुद्धा नेऊ शकता, टिफिनलासुद्धा भाजी बनवायचा घाई झाली असन, कंटाळा आला की अशा वेळेससुद्धा अशा 2-3 पोळ्या घेऊन जाऊ शकता. चपाती सुद्धा खूप भारी लागते चपातीबरोबर. तर नक्की करून बघा. बेसन पोळी तर केलेलीच असेल, काही विशेष नाही, पण अशा पद्धतीने सोप्या पद्धतीने करा. काही तामझाम नाही करायची, झटकीपट बनली जाते. गरमागरम चहासोबतसुद्धा तुम्ही याला खाऊ शकता. तर कशी वाटली तुम्हाला आजची आपली ही बेसन पोळीची सिंपल एकदम पण खायला भारी अशी बेसन पोळीची रेसिपी? आवडली असेल तर लाईक करा. चॅनलवर असेच असेच रेसिपी बघण्यासाठी ना सबस्क्राईबर करा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक पण करा. तर चला भेटते मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये एका अशाच छानशा रेसिपीसोबत. आजची ही रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईबर करा.